नमस्कार, सुग्रणमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। तर पितृपक्षामध्ये नैवेद्यासाठी लसूण न घालता एक ट्रिक वापरून पिठाच्या गुठळ्या न होता बनवा परफेक्ट अशी थापी वडी किंवा पाटवडी। तर ती बनवायची एकदम सोपी पद्धत आहे। तर आज आपण तीच बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने। आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनलाही दाबा, म्हणजे तुम्हाला माझी प्रत्येक रेसिपी पाहता येईल। आणि कमेंट मध्ये प्रत्येक वेळेस सांगत जा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, म्हणजे जर काही चुका होत असतील तर त्याही मला समजतील की माझ्याकडून काय चुकते। चला तर मग ती पाटवडी किंवा थापी वडी कशी बनवायची ते पाहूयात। तर त्यासाठी मी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, थोडंसं खिसलेलं खोबरं, हिरवी मिरची मी बारीक करून घेतली आहे, जिरी, हळद, मोहरी, तेल, बेसन पीठ, जेवढं बेसन पीठ घेतलंय मी तेवढंच पाणी घेतलंय आणि मीठ। तर आता थापी वडी आपण बनवून घेऊयात। त्यासाठी मी एका मोठ्या वाटीमध्ये बेसन पीठ काढून घेतले, कारण काय होतं जर तुम्ही बेसन पीठ नंतर मिक्स करायला गेला तर गाठी होतात। आणि तुम्ही जर नवीन असाल तर अशा पद्धतीने तुम्ही अगोदरच बेसन पीठाच्या गाठी फोडून घ्या, म्हणजे तुमच्या ज्या वड्या आहेत त्या परफेक्ट होतील, चुकणार नाहीत आणि छानही होतील। तर अशा पद्धतीने बेसन पीठ मी पाण्यामध्ये मिक्स करून घेते, कारण बेसन पीठ खूप लहान बारीक दळून दिले आणि त्या गाठी होतात करताना, त्यामुळे मी अशा पद्धतीने गाठी अगोदरच फोडून घेते। तर आता आपण फोडणी देऊन घेऊयात। तर फोडणी देण्यासाठी मी कढई ठेवली गॅसवर। कढई छान गरम झाली की आता यामध्ये तेल टाकूयात। थोडंसं जास्त तेल वापरायचे म्हणजे वड्या छान होतात। तर 2 चमचे तेल टाकलंय मी। आता यामध्ये मोहरी, तेल व्यवस्थित तापलं की जिरे आणि मोहरी टाकून घेऊयात। दोन्ही छान तडतडलं की आता यामध्ये हिरवी मिरची बारीक करून घेतली आहे ती टाकून घेऊयात। तीही तेलामध्ये छान अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। कधीही फोडणी देताना जे आपण फोडणीचं साहित्य टाकतोय ते छान असं तेलामध्ये परतून घ्यायचंय, म्हणजे पदार्थ छान लागतो। तर यामध्येच 1 चमचा हळद, हळदीमुळे छान असा आपल्या वडीला कलर येतो। आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर, मी फोडणीमध्ये पण कोथिंबीर टाकली आणि आपल्याला वरतून ही कोथिंबीर टाकायची आहे, म्हणजे दिसायला वडी छान दिसते आणि टाकलेली जी कोथिंबीर आहे ती पण चवीला छान लागते फोडणीमध्ये। आता यामध्ये जे बेसन पीठ आपण गुठळ्या फोडून घेतलेत त्या टाकून घेऊयात। तर एकदम पटपट हलवत राहायचे आणि एकत्र करायचे, कारण हे पटकन गोळा तयार होतो अशा पद्धतीने। तर छान असा मऊसर गोळा झालाय, परंतु माझ्याकडून मीठ टाकायचं राहिलं होतं तर मी मीठ आत्ता टाकले। तुम्ही फोडणीमध्येच शक्यतो मीठ टाकायचे। तर छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने। हटून घेतल्यासारखं एकदम छान असं पीठ मिक्स करून घेतलंय मी। आणि आता आपण हे बघू शकता की छान असा मऊसर असा गोळा तयार झालेला आहे। तर चमच्याच्या सहाय्याने जे चिकटलेलं वगैरे आहे ते काढले मी अशा पद्धतीने, कारण आता आपल्याला थोडीशी याला वाफ देऊन घ्यायची। तर 2 ते 3 मिनिटं मी झाकून याला छान असं स्टीम करून घेते। कमी गॅस ठेवलाय मी। कमी गॅसवर छान असं वाफवल्यानंतर हे पीठ एकदम छान असं मऊ होतं। तर गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याच्या वड्या थापायच्या आहेत, त्यामुळे मी गॅस बंद केलाय। आणि तुम्ही जर शक्य असेल तर ताटाला अगोदरच तेल लावून ठेवा। तर मी ताटाला थोडंसं तेल लावून घेते, कारण वड्या पटकन निघतात। जर तुम्ही असं कधी सहज खाण्यासाठी वड्या बनवत असाल तर तुम्ही यामध्ये लसूण टाकला तर चालेल, परंतु पितृपक्षामध्ये लसूण चालत नाही, त्यामुळे मी यामध्ये टाकलेला नाहीये। परंतु जर तुम्ही एरवी करत असाल तर लसूण नक्की वापरा, लसणामुळे खूप छान अशी चव येते या वड्यांना। तर मी थोडीशी कॅरी बॅग हाताला लावून घेतली आहे, कारण गरम आहे, हाताला पोळतं, त्यामुळं अशा पद्धतीने थापून घ्यायचे। गरम गरम आहे तोपर्यंतच थापायचे। अगोदर गोळा बनवून घ्यायचा आणि नंतर अशा पद्धतीने ताटलीमध्ये ते छान असं थापून एकसारखं घ्यायचे। आता यावरती खोबरं जे मी खिसून घेतले आणि बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकून घेऊयात। मी फोडणीमध्ये पण टाकली आहे, कारण तेलामध्ये छान अशी फोडणी दिली की ती चवीला छान लागते वडीमध्ये। तर हाताच्या साह्यानं असं कॅरी बॅग लावलेल्या हातानंच मी हे दाबून घेते, म्हणजे छान असं त्यावर बसेल। तर आता आपण थोडंसं कापून घेऊयात। गरम आहे तोपर्यंत
कट करून ठेवायचे आणि नंतर आपण ह्या वड्या काढणार आहोत। तुम्ही जरी पहिल्यांदा या वड्या करत असाल तरी सुद्धा अशा पद्धतीने जर तुम्ही वड्या बनवल्या तर नक्कीच त्या खूप छान होतील, बिघडल्या जाणार नाहीत। परफेक्ट असं मेजरमेंट आणि परफेक्ट अशी पद्धत आहे, त्यामुळे छान अशा तुमच्या थापी वड्या तयार होतील। तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही उलटण्याच्या सहाय्याने त्या काढून घ्यायच्यात। इथं मस्त अशा वड्या होतात। तर या पितृपक्षामध्ये नैवेद्यासाठी तुम्ही या वड्या नक्की तयार करा। परत भेटूयात एका नव्या व्हिडिओ सोबत, तोपर्यंत माझ्यासोबत असेच नवनवीन पदार्थ बनवत राहा।